नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, आपली रासलीलेची सिरीज सुरू आहे. रासलीलेतील मोहक कथा ऐकण्यासाठी तुम्ही तयार आहात ना? कारण मी तर तुम्हाला सांगायला खूप उत्सुक आहे. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहे त्यांनी प्लीज माझं चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूयात. श्रील रूप गोस्वामी अप्रत्यक्षपणे सुचवतात की श्रीकृष्णांच्या सुंदर स्मित मुखाकडे आकर्षित झालेल्या मनुष्याला भौतिक इंद्रिय तृप्तीचे आकर्षण राहत नाही. कृष्ण भावनेतील उन्नतीची हीच कसोटी आहे. कृष्ण भावनेत प्रगती करत असलेल्या व्यक्तीची भौतिक कर्मांतील आणि इंद्रिय तृप्तीतील गोडी कमी होत गेलीच पाहिजे. रासारंभात काही गोपी आपल्या पतींचा विरोध असतानाही श्रीकृष्णाकडे निघाल्या. तेव्हा त्यांच्या पतींनी त्यांना बळजबरीने घरात कोंडून ठेवले. तेव्हा श्रीकृष्णांकडे जाण्यास असमर्थ झालेल्या या गोपी नेत्र बंद करून त्यांच्या दिव्य रूपावर ध्यान करू लागल्या. त्यांच्या हृदयात श्रीकृष्णांचे रूप अगोदर प्रकट होतेच आणि अशी ध्यानधारणा करून त्या सर्वश्रेष्ठ योगी सिद्ध झाल्या. भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे जो मनुष्य श्रद्धेने व प्रेमाने सदैव श्रीकृष्णांच्या चिंतनात मग्न असतो तो योग्यांमध्ये सर्वश्रेष्ठ योगी होतो. वस्तुतः योगी हा भगवान विष्णूंच्या रूपावर आपले मन एकाग्र करीत असतो. हाच खरा योगी होय. श्रीकृष्ण अखिल विष्णू तत्वांचे मूळ आहेत. गोपी प्रत्यक्षपणे श्रीकृष्णांकडे जाऊ शकल्या नाहीत आणि त्यामुळे त्या त्यांच्यावर ध्यान करून सिद्ध योगी झाल्या. श्रीकृष्णांकडे आलेल्या त्यांच्या पार्षदा गोपी या वेगवेगळ्या श्रेणीतील होत्या. त्यांच्यापैकी अधिकतर गोपी श्रीकृष्णांच्या नित्य पार्षदा होत्या. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे, दिव्य जगतातील श्रीकृष्णांचे नित्य पार्षद विशेषतः गोपी त्यांच्या रुदिनी शक्तीची प्रकाश रूपे आहेत, अर्थात श्रीमती राधा राणीची रूपे आहेत. जेव्हा श्रीकृष्ण या भौतिक सृजनातील काही ब्रह्मांडात आपल्या दिव्य लीला प्रकट करतात तेव्हा भगवंतांचे नित्य पार्षदच त्यांच्या सोबत येतात असे नाही, तर या भौतिक जगातून त्या पदाला पोहोचलेले भक्त देखील येतात. जेव्हा सगळ्या गोपी श्रीकृष्णांपुढे उपस्थित झाल्या तेव्हा श्रीकृष्णांनी आपल्या वाक्चातुर्याने त्यांचे स्वागत करीत व त्यांना निराश करीत त्यांच्याबरोबर बोलावयास सुरुवात केली. ते परमवक्ता असून त्यांनी भगवद्गीता सांगितली आहे. ते तत्वज्ञानाच्या, राजनीतीच्या, अर्थकारणाच्या सर्वोच्च विषयांवर बोलू शकतात. तसेच ते आपल्या प्राणप्रिय गोपींशीही बोलले. ते आपल्या शब्दचातुर्याने गोपींना संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न करू लागले. श्रीकृष्ण म्हणाले, व्रजवासी गोपींनो, तुम्ही फारच भाग्यवान असून मला फारच प्रिय आहात. तुम्ही इकडे आला आहात म्हणून मला फार आनंद झाला आहे. मला वाटते वृंदावनात सर्व काही व्यवस्थित चालले आहे. आता मला आज्ञा करा, मी तुमच्यासाठी काय करावे ते सांगा. अशा रात्रीच्या वेळी तुमचा इकडे येण्याचा हेतू तरी काय? कृपया शांततेने बसा आणि तुमच्याकरिता मी काय करू शकतो ते मला कळू द्या. गोपी श्रीकृष्णांकडे आल्या होत्या त्या त्यांच्या सहवासाचा आनंद घेण्यासाठी, त्यांच्याबरोबर नृत्य करण्यासाठी, त्यांना आलिंगन देण्यासाठी आणि त्यांची चुंबने घेण्यासाठी. आणि जेव्हा श्रीकृष्ण त्यांना सर्व प्रकारचा सन्मान देऊन अगदी शिष्टाचाराने त्यांचे स्वागत करू लागले तेव्हा त्यांना मोठा अचंबा वाटला. श्रीकृष्ण त्यांना सामान्य सामाजिक महिलांसारखे वागवित होते. त्यामुळे त्या एकमेकींकडे पाहून हसू लागल्या आणि आपण सगळ्यांनीच श्रीकृष्णांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले आहे असा आपापसात संकेत करून आश्चर्य प्रकट करू लागल्या. तदनंतर श्रीकृष्ण त्यांना उपदेश करीत म्हणाले, हे गोपिकांनो, आता रात्रीची वेळ होत आली आहे आणि हे वन फारच भयावह आहे. अशा वेळी वाघ, अस्वले, कोल्हे, लांडगे असे हिंस्र वन्य पशु अरण्यातून भ्रमण करू लागतात. म्हणून हे तुमच्याकरिता फारच धोक्याचे आहे. तुम्हाला आता सुरक्षित जागा शोधणे शक्य होणार नाही. तुम्ही कोठेही जा, असे वन्य पशु भक्ष्य करण्यासाठी सर्वत्र विचरण करीत असल्याचे तुम्हाला आढळून येईल. अशा भयाण रात्रीच्या वेळी इकडे येण्यात तुम्ही फारच मोठा धोका पत्करला आहे. आता मुळीच वेळ न दवडता सत्वर परत जा. गोपिका त्यांचे असे बोलणे ऐकून स्मित हास्य करू लागल्या आणि ते पाहून श्रीकृष्ण म्हणाले, तुमची शारीरिक लक्षणे फारच आकर्षक आहेत हे मी जाणतो. तुमच्या सगळ्यांचे कटिभाग अतिशय क्षीण असून दिसायला फारच सुंदर आहेत. अर्थात तेथील सर्वच गोपींचे लावण्य निश्चितच अनुपम होते. त्यांचे वर्णन सुमध्यमा म्हणून करण्यात आले आहे. सुमध्यमा म्हणजे जिचा कटिभाग बारीक आहे अशी स्त्री. त्या गोपी स्वतःची काळजी घेण्या इतक्या प्रौढ नव्हत्या
हे श्रीकृष्ण त्यांना समजावून देण्याचा प्रयत्न करीत होते. वस्तुतः त्यांना संरक्षणाची आवश्यकता होतीच. अशा रात्री त्यांनी श्रीकृष्णांकडे येणे योग्य नव्हते. श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, हे गोपींनो, तरुण मुलींनी आणि मुलांनी मध्यरात्री एकत्र मिसळणे हे फार चांगले दिसत नाही. श्रीकृष्णांचा असा सल्ला ऐकून गोपींना फारसा आनंद वाटला नाही. म्हणून श्रीकृष्ण हाच मुद्दा वेगवेगळ्या रूपाने सांगू लागले. प्रिय गोपींनो, तुम्ही तुमच्या पतींच्या, बंधूच्या, पित्यांच्या परवानगीशिवाय घर सोडून आला आहात हे मला समजते. म्हणून तुमचे माता पिता, तुमचे थोरले बंधू, तुमचे पुत्र आणि तुमच्या पतींविषयी काय सांगावे असे सर्वजण तुमचा शोध करण्यात फारच चिंतातूर झाले असतील. तुम्ही येथे आहात, परंतु निश्चितच अनन्य ठिकाणी ते तुमचा शोध करत असतील आणि त्यांची हृदये अतिशय व्याकुळ झाली असतील. म्हणून येथे खोळंबून राहू नका. कृपया परत जा आणि त्यांना शांत करा. श्रीकृष्णांनी उघडपणे दिलेला सल्ला ऐकून गोपी हृदयात अतिशय अस्वस्थ झाल्या आणि काहीसा राग येऊन त्यांनी आपले लक्ष वनशोभा पाहण्याकडे वळवले. त्यावेळी संपूर्ण वन शुभ्र चांदण्याने न्हाऊन निघाले होते. पवन मंथर गतीने उमललेल्या फुलांवरून वाहत होता. अशा प्रकारे गोपींनी आपली नजर वनशोभेकडे वळवली हे पाहून श्रीकृष्णांनी त्यांना उपदेश देण्याची संधी घेतली. ते म्हणाले, छान, मला वाटते तुम्ही आज रात्री वृंदावनाची शोभा पाहण्याकरिताच घर सोडून येथे आला आहात. परंतु तुम्ही समाधान मानले पाहिजे. आता उशीर न करता तुमच्या घरी निघा. तुम्ही अतिशय पतिव्रता स्त्रिया आहात. आता तुम्ही वृंदावनाची शोभा पाहिली आहे, म्हणून कृपया घरी परत जा आणि प्रामाणिकपणे आपापल्या पतींची सेवा करा. आता जरी तुम्ही वयाने लहान असाल तरी आता तुमच्यापैकी काहींना लहान लहान मुले देखील असतील. तुम्ही त्यांना घरी सोडून आला असाल आणि ती आता रडत असतील. म्हणून कृपा करून त्वरित घरी परत जा आणि त्यांना स्तनपान करा. मला हे देखील माहीत आहे की तुमचे माझ्यावर अतिशय प्रेम आहे आणि अशा दिव्य स्नेहाकर्षणामुळेच माझे वेणुवादन ऐकून तुम्ही इकडे आला आहात. तुमचा माझ्यावरील प्रेमभाव अतिशय उचित आहे, कारण मी पूर्ण पुरुषोत्तम आहे. अखिल प्राणी मात्र माझे अंश आहेत आणि त्यांचा माझ्यावर स्नेह असणे हे स्वाभाविकच आहे. तुमचा माझ्यावरील स्नेह मान्य आहे. मी त्याबद्दल तुमचा आभारी आहे. आता तुम्ही घरी परत जा. तुम्हाला स्पष्ट करून सांगण्यासारखी दुसरी गोष्ट म्हणजे एका पतिव्रतेसाठी कोणत्याही कपटाशिवाय आपल्या पतीची सेवा करणे हे सर्वश्रेष्ठ धर्मतत्व आहे. स्त्रीने आपल्या पतीशी प्रामाणिक व निष्ठावान असावे. असेच नाही तर तिला आपल्या पतीच्या मित्रबांधवाबद्दलही प्रेम असावे. तिने सासू सासऱ्यांचे देखील आज्ञाधारक असावे. तसेच पतीच्या लहान बंधूवरही तिचा स्नेह असावा. आणि महत्त्वाचे म्हणजे स्त्रीने आपल्या मुलांची काळजी तर घेतलीच पाहिजे. अशा रीतीने श्रीकृष्णांनी स्त्री कर्तव्यांचे स्पष्टीकरण करून सांगितले. श्रीकृष्णांचे हतोत्साहित करणारे बोलणे ऐकून गोपी अतिशय खिन्न झाल्या. आपली श्रीकृष्णांबरोबर रासनृत्याचे सुख घेण्याची इच्छा आता निष्फळ होणार असे वाटून त्यांची हृदये चिंतेने व्याकुळ झाली. अतिशय दुःख झाल्यामुळे त्या जोरजोराने उच्छवास टाकू लागल्या. श्रीकृष्णांच्या मुखावरची दृष्टी काढून त्या जमिनीकडे पाहत आपल्या पायाच्या अंगठाने जमिनीवर वेगवेगळ्या वक्राकार रेषा ओढू लागल्या. त्यांच्या नयनांतून अश्रुपात होत होते आणि अश्रुपातामुळे त्यांच्या नयनांतील काजळ व मुखावरील अंगराग धूर निघाला. अश्रूंनी वक्षस्थळ भिजून निघाले व उरोजांवरील कुमकुमाला धुवून काढीत ते जमिनीवर पडू लागले. श्रीकृष्णांबरोबर बोलण्याकरिता त्यांच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. अशा स्थितीत त्या केवळ मूकपणेच तेथे उभे राहिल्या. श्रीकृष्णांनी गोपींना दिलेले असे उपदेश तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.